स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण आज कोकणात जाणार आहोत. हा ब्लॉग ही ट्रिप खरं तर आहे ना GPLAST इंडस्ट्री आणि ग्लोबल टूलिंग HGA ग्रुपच्या या दोन कंपनीज हे जे आहे तर मॅनेजमेंटचे सगळे लोक या ट्रिपमध्ये येणार आहेत आपल्यासोबत. तर ही आपली बस आहे. ह्या बसने आपण ट्रॅव्हल करणार आहोत. Yo, microphone check, make it a microphone check. Give it a microphone, I make it a microphone dead. Don't step to me, newbie, I could truly be moody. I could have played the fucking Grinch in the movies. I've been a part-time shadow cat. आज आम्ही आमच्या जीनियस आणि GPLASTच्या टीमला घेऊन दिव्याकडे जायचा प्लॅन केला होता. सडन प्लॅन होता, रात्री ठरलं. आत्ता चाललोय आम्ही, म्हणजे आत्ता वाजलेले 4. तर एवढ्या इमिडिएट लेवलला आम्ही गाडी अरेंज केली. त्याच्यानंतर हॉटेल बघितलं, खूप सारे प्रॉब्लेम्स आले, पण आम्ही फायनली निघालो आता. तर आम्ही पौडमध्ये आणि आम्ही हे दाखव जरा आपण काय काय घेतलेलं आहे. आणि हे सगळं लावाजमा पाण्याच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या सगळं सर्व काही परचेस केलेलं आहे आणि या गोष्टी अरेंज झालेल्या आहेत. आणि आता आम्ही निघालो आणि आता आम्ही एन्जॉय करणार 2 दिवस. इम्पॉर्टंट बघा, आपल्या विद्यार्थ्यांसाठी डायरेक्ट जर्मनीवरून दारूच्या बाटल्या आलेल्या आहेत आणि त्याचे जरा कडक आहेत. त्या 30 ml घ्या, 45 ml घेऊन ते दाखवतो ना अरेंजमेंट. छोट्या बॉटल याच्यासाठीच घेतलेलं आहे की गाडीत पेक भरता येणार नाही. मग याच्यामध्ये थोडं पाणी पिऊन याच्यामध्ये 30 ml पेक भरायचा आणि ओढायचा. एवढंच याचं टार्गेट आहे, याचा एवढाच पर्पज आहे. बाटल्या सगळ्यांनी जपून ठेवा. याच बाटल्यामध्ये प्यायचंय. Microphone check, make it a microphone check. Give it a microphone, I make it a microphone dead. Don't step to me, newbie, I could truly be moody. I could have played the fucking Grinch in the movies. I've been a part-time shadow cat. Part-time, that is not a guy that I would ever want to try to battle rap. Snap, crackle, pop, mind fried to a crisp. Make an MC into a wide-eyed lunatic. आता आपण पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवरती. हे हॉटेल आहे, तुम्हाला दाखवतो. इथं आम्ही स्टे करणार आहे आज. आता पोचलोय तर थोडं फ्रेश होऊन बघू पुढं काय होतं ते दाखवतो तुम्हाला. तर इथं आता पार्टी चालू आहे. आम्ही पोचलोय मस्त गाणे बिणे लावून. गिरा
इथं आम्ही खूप डान्स केला, खूप एन्जॉय केलं आणि ह्याच्यानंतर लागलेलं आम्हाला भूक. तर जेवण आता आलं आहे, आम्ही आता खाणार आहोत. पोचलोय. मला वाटते 9:15 झाले होते आणि आमचं हॉटेल आहे पोटरी मैसेस आहे. सगळे मुलं आता मस्त कॉकटेल झालेलं आहे सगळ्यांचं. आता डान्स करतायत आणि आमचं डिनर पण आलेलं आहे इथं. आता डिनर घेऊन आम्ही मस्त इथं निघणार आहे. आपलं दोन्ही चालतं. मेन्यूमध्ये आहे चिकन, नॉन व्हेजिटेरियन आणि व्हेज थाली. चला हाताने घ्यायचंय. आता जेवण झालं, सगळं झालं. आता आम्ही आलतो रूमवरती बघतो तर एक स्लॉट आहे ना चार्जिंगचा, तो चालत नव्हता. तर मामांनी इथं खूप ट्राय केलं, तर आतमधलं जे लॉक होतं ना ते खराब झालं होतं. तर खूप ट्राय केलं, खूप स्ट्रगल केला, सगळ्यांनी ट्राय केलं काय होतं आहे काय नाही, पण काहीच झालं नाही. ते शेवटी मॅनेजरला सांगितलं, मॅनेजर बोलला ते खराबच झालं आहे. तर मग ते आम्ही सोडून दिलं. आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणल्यावरती तुम्हाला व्लॉग आवडलेला आहे. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला माझं कॉन्टेंट आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करणं कंपल्सरी. तर आता 1 वाजलेत. आमचं सगळं खाऊन पिऊन एकदम एन्जॉय करून झाले. आता आम्ही झोपणार आहे. उद्या भेटू. बाय, गुड नाईट.